दुनिया में हंसी और भी है, ना होगा कोई तेरे जैसा हंसी। रंगीन जवां मदहोश बदन, तू हुस्न शबाब का है गुलशन। तेरे अंग से खुशबू बरसे परियों सी सुंदर काया। जो कुछ सोचा था मैंने वो सब कुछ तुझ में पाया। दुनिया में हंसी और भी है, ना होगा कोई तेरे जैसा हंसी। रंगीन जवां मदहोश बदन, तू हुस्न शबाब का है गुलशन। तेरे अंग से खुशबू बरसे परियों सी सुंदर काया। जो कुछ सोचा था मैंने वो सब कुछ तुझ में पाया। आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे एडिटर्स एडिटरमध्ये तर भावनो आजचा आपला जे काही व्हिडिओ असणार आहे ते यार भावनो आपण 2 फोटो वापरलेले आहेत त्यामध्ये, ठीक आहे। 2 ते 3च फोटोचा वापर करून व्हिडिओ बनवलेला आहे आणि व्हिडिओ खूप भारी पद्धतीमध्ये आपण व्हिडिओ एडिट केलेला आहे भावनो। तुम्हाला नक्की आवडला असणार आहे व्हिडिओ। तुम्हाला आवडलाच असेल तर मग तुम्ही व्हिडिओला लाईक करा। चॅनलवर तुम्ही नवीन आला असेल, पहिल्यांदाच आला असेल, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे इथे आपण रोजच अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बनवत असतो। त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला हवी असेल, नोटिफिकेशन तुम्ही ऑलवर सेट करून ठेवायचं आहे। आणि भावांनो चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब नक्की करायचं आहे राव, ठीक आहे। चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या भावाला तुम्हाला सपोर्ट करायचा आहे, कारण की तुमच्या सपोर्टची खूप जास्त गरज आहे। तुम्ही जर जास्त सपोर्ट केला तर आपण यापेक्षा बी चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी बनवत राहू। त्यामुळे तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे। तर बघा भावांनो, आता अशा प्रकारे तुम्ही जसं की स्टार्टिंगला व्हिडिओ बघितला तसा व्हिडिओ बनवण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, व्हिडिओ पूर्णपणे बघा, कारण की या पुढे व्हिडिओमध्ये आपण काही कारणामुळे व्हॉइस रेकॉर्ड नाही करू शकलो, ठीक आहे। त्यामुळे ठीक आहे, तर तुम्हाला असं समजून जाणार आहे, इतकं मी सोप्या पद्धतीमध्ये सांगितले आहे। त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, समजून जाणार आहे। तर आता स्टार्ट करूया।